नमस्कार मित्रांनो, मी पूनम चौधरी आपल्या सिंपल रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते। आज आपण बघणार आहोत झटपट आणि चविष्ट बनणारी पाणीपुरी। त्यासाठी लागणार आहे हे मी रेडीमेड कच्ची पुरीचं पॉकेट घेतलं आहे। केबीसी पापड म्हणून हे पाणीपुरीचं पॉकेट मिळतं, ते डीमार्ट मध्ये तुम्हाला आरामात मिळेल। त्यानंतर ही चटणी आहे पाणी बनवण्यासाठी। त्यानंतर मी 2 आलू बॉईल करून घेतले, बारीक चिरलेला कांदा, मीठ, चटणी, कोथिंबीर, बारीक शेव, पुरी तळण्यासाठी लागेल ते आपल्याला तेल आणि पाणी। चला तर मग बघूयात पाणीपुरी कशी बनवायची। चला तर मग सर्वात आधी आपण बघणार आहोत पाणीपुरीसाठी लागणारं पाणी कसं बनवायचं। त्यासाठी आपल्याला हवं तेवढं पाणी एका बाउल मध्ये काढून घेतलं आहे। साधारण 1.5 ग्लास पाणी मी घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण ही चटणी घालून घेणार आहोत। मी यामध्ये 2 मोठे चमचे चटणी टाकणार आहे। त्यानंतर ही चटणी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे। या चटणीचा चव खूप छान येतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा। छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये अगदी थोड्या प्रमाणात आपण मीठ घालून घेणार आहोत, अगदी चिमूटभर, आणि थोडंसं काळं मीठ घालायचं आहे। याच्याने चव अजून छान येते। आणि छान असं मिक्स करून घ्यायचंय। आपण बाकी मसाला आणि पुरी तळतो तोपर्यंत हे पाणी फ्रीज मध्ये ठेवायचं आहे, म्हणजे थंडगार पाण्याची चव पाणीपुरी मध्ये छान लागते। असं हे आपलं पाणी तयार झालेलं आहे। चला तर मग आता मसाला तयार करून घेऊयात। बॉईल केलेले आलू मी आता मॅश करून घेणार आहे। छान असे मॅश करून घ्यायचे। आलू छान मॅश झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे। मी अर्धा कांदा इथं घालते, अर्धा कांदा आपल्याला वरून टाकण्यासाठी पाणीपुरी मध्ये कामात येणार आहे। त्यानंतर टाकायचंय कोथिंबीर, बारीक शेव, आणि आपण जी पाणी बनवण्यासाठी चटणी घेतलेली आहे ती 1 छोटा चम्मच ती चटणी टाकायची आहे। याच्याने मसाल्याची चव खूप छान येते। आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचंय। थोड्या प्रमाणात मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचंय। आपण जो मसाला घातलाय त्यामध्येही मीठ आहे, म्हणून मीठ बेताने घालावं। चवीसाठी थोडं काळं मीठ घालायचंय। आणि परत एकदा हे सगळं मिश्रण अगदी छान असं मिक्स करून घ्यायचंय। असा हा आपला पाणीपुरीचा मसाला तयार झालेला आहे। आता आपण पुरी तळून घेऊया। अशा प्रकारे मी छान सर्व पुऱ्या तळून घेणार आहे। अशी ही आपली छान चविष्ट अशी पाणीपुरी तयार झालेली आहे। मित्रांनो, नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा।
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.